Hello students, welcome to the class. So in previous class we see the classification of plant in which kingdom plantae. So kingdom plantae are further classified into the two types. So one is a cryptogams, and second one is a phanerogams, right? So we have discussed already about the cryptogams and phanerogams. So already in last lecture we see that what is meant by cryptogams or classification of the cryptogams, that is the three types: bryophyta, thallophyta and pteridophyta. So all characteristics of the three groups are seen. So now today we see the phanerogams. So phanerogams is the second part of the kingdom plantae. So so cryptogams means seedless plant. That means that plant does not have the seeds are called as a cryptogams. But phanerogams, so phanerogams means the plant contains seeds, right? So that type of the plants contain two types of the seed, that is covering seed. Some plant contains the covering seed or some plant contains the open seeds. So this type of the plant classification further classified into the phanerogam. So today we see the about information about the phanerogram. So phanerogams means contain seed, right? That plant are bearing the seeds is called as a phanerogram, right? So look here. So plant which have the special structure for reproduction and produce seeds are called as a phanerogram, right? म्हणजे ज्या प्लांट्स मध्ये आपण सांगतो की रिप्रोडक्शन किंवा सीड प्रोड्यूस करण्यासाठी स्पेशली ऑर्गन्स असतील किंवा त्यांची डेव्हलपमेंट तशा पद्धतीने झालेली असेल तर त्या प्लांट जे असतील तर त्यांना आपण करणार आहे phanerogams कन्सिडर करणार आहोत. सो प्लांट विच हॅव स्पेशल स्ट्रक्चर फॉर रिप्रोडक्शन अँड प्रोड्यूस सीड्स आर कॉल्ड एज अ phanerogams. सो आफ्टर द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन सीड्स आर फॉर्म विच कंटेन द एम्ब्रॉयो stored in a food, right? आपण सांगतो ज्यावेळेस प्रोडक्शन होणार किंवा रिप्रोडक्शन प्रोसेस कंप्लीट होईल त्या रिप्रोडक्शन प्रोसेस नंतर प्लांट मध्ये काय होतील, सीड्स तयार होतील आणि ते सीड्स जे तयार होणार ते आपण सांगतो एक तर कव्हरिंग मध्ये तयार होतील, याच्यामध्ये सीड्स तयार होतील. सो दॅट पार्ट इज कॉल्ड ॲज अ एम्ब्रियो और इट इज अ स्टोर फूड, राईट? किंवा फूड प्लांटचं जे फूड असेल ते स्टोर करण्याचा पार्ट आपण त्याला कन्सिडर करणार आहोत. So during germination of the seed, the store food is used for the initial growth of the embryo, right? आपण काय केला, हा एम्ब्रियो कन्सिडर केला. हा एम्ब्रियो काय करतो, त्याच्यामध्ये फूड स्टोर करतो, त्याचबरोबर सीड सुद्धा स्टोर करतो. मग ज्यावेळेस रिप्रोडक्शन टाइम असेल त्या रिप्रोडक्शन टाइम्स मध्ये ह्या सीड्सची ग्रोथ होण्यासाठी याच्यामध्ये जो काय केलेला स्टोर केलेला फूड असेल तर तो फूड त्या एम्ब्रियोच्या ग्रोथसाठी काय वापरले जाते. जसं की आपण सांगतो एक फ्रूट असेल, फ्रूट सुरुवातीला आपण पाहतो की लहान असेल, त्याच्यामध्ये सीड्स पण असेल, पण जसजसा टाइम पिरियड इन्क्रीज होत जाईल तसतशी काय होते आपल्याला सीडची साईज काय होते आपल्याला त्याच्यामध्ये किंवा जे फ्रूट असेल त्या फ्रूटची साईज इन्क्रीज होत जाते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये सीड सुद्धा काय होतात आपल्याला डेव्हलप होत जातात. मग ह्या एम्ब्रियो ज्याला आपण फ्रूट कन्सिडर करतो याची ग्रोथ होण्यासाठी त्याच्यामध्ये जे स्टोर केलेलं फूड असेल प्लांटने तेच फूड काय केलं त्याच्यासाठी वापरलं जातं, राईट? सो डिपेंडिंग अपॉन वेदर सीड्स आर एनक्लोज इन अ फ्रूट ऑर नॉट, phanerogams आर क्लासिफाईड इनटू द जिम्नोस्पर्म अँड अँजिओस्पर्म, राईट? मग आता आपण इथं पाहतो की जे सीड्स असेल ते सीड्स एक तर कव्हरिंग केलेलं असेल किंवा ओपन सीड्स असेल, राईट? अशा दोन प्रकारचे जर सीड्स असेल तर त्या सीडचं क्लासिफिकेशन फर्दर आपल्याला काय तर जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म या दोन कॅटेगरीमध्ये आपल्याला फायनली परत काय होतं केलेलं त्याच्यामध्ये दिसून येतं, राईट? सो आपण आता फर्स्ट पाहणार आहोत जिम्नोस्पर्म, राईट? सो फर्स्ट जिम्नोस्पर्म इट इज अ टाइप ऑफ द phanerogram. सो दॅट इज कंटेन नेकेड सीड, राईट? नेकेड मीन्स ओपन, राईट? ज्या प्लांटचे सीड्स ओपन असतील म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचं कव्हरिंग नसेल असे जे प्लांट्स असेल ते आपण काय होतो जिम्नोस्पर्म्स मध्ये कन्सिडर करतो. सो ऑब्झर्व द प्लांट garden plant like cycas, Christmas tree, hibiscus, lily, etc.
अँड कम्पेअर देम, राईट. हे काही एक्झाम्पल दिले त्याच्यामध्ये आपल्याला कंपॅरिझन करायचे, त्यांचे सीड्स कसे असतील कसे नसतील याचं कंपॅरिझन आपल्याला याच्यामध्ये करता येतं. सो जिम्नोस्पर्म आर मोस्टली एव्हरग्रीन, पेरेनियल अँड वुडी, राईट. इट इज अ कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी ऑफ द जिम्नोस्पर्म, राईट. फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक काय दिले आपल्याला, इट इज अ So first characteristic is it is a evergreen, perennial and woody, right. It is evergreen, perennial and woody, right. हे स्ट्रक्चर्स काय आपल्याला त्याच्यामध्ये पाहिले येतं. आता पेरेनियल म्हणजेच काय आपण पाहतो की बारमाही सीझन किंवा ऑल सीझन्स मध्ये ग्रोथ होणारे प्लांट जे असतील त्यालाच आपण काय म्हणतो पेरेनियल कन्सिडर करतो. सो दिअर स्टीम्स आर विदाउट ब्रांचेस, राईट. की त्यांच्या स्टीम्स, आता सेकंड प्रॉपर्टी काय त्यांच्या आपल्याला स्टीम सांगायची. जस त्यांची स्टेम असेल ते स्टेम्स काय असेल आपण त्याच्यामध्ये विदाउट ब्रांचेस आपण त्याच्यामध्ये कन्सिडर करणार आहोत. स्टेम्स आर विदाउट ब्रांचेस, राईट. तुम्ही आता आपण याच्यामध्ये पाहिलं असेल की क्रिसमस ट्री पाहिलं असेल की क्रिसमस ट्री याला कोणतीही ब्रांच नसते, ते स्ट्रेट काय होतं आपल्याला इन्क्रीज झालेलं पाहायला मिळतं. सो हेच आपण काय म्हणतो त्याचे कॅरेक्टरिस्टिक. थर्ड वन कॅरेक्टरिस्टिक, लिव्ज फ्रॉम अ क्राउन, राईट. मग त्यांचे जे लिव्ज असेल ते लिव्ज काय ते क्राउन फॉर्म्स करतील. सो लिव्ज फॉर्म्स क्राउन, राईट. लिव्ज काय करतील क्राउन तयार करतील या पद्धतीचं. सो दोज प्लांट बियर मेल अँड फिमेल फ्लॉवर ऑन डिफरंट स्पोरोफिल अँड ऑफ द सेम प्लांट, राईट. चौथी कॅरेक्टरिस्टिक आपण या जिम्नोस्पर्मची सांगितली तर त्याच्यामध्ये आपण सांगतो की मेल अँड फिमेल फ्लॉवर्स असतील हे दोन्ही प्रकारचे फ्लॉवर्स काय होतील आपल्याला त्याच्यामध्ये एकाच प्लांटवरती पाहायला मिळतील किंवा एकाच प्लांटवरती तयार होतात. बियर ऑन सेम प्लांट, एकाच प्लांटवरती तयार होतात. सो सीड्स ऑफ दिस प्लांट डू नॉट हॅव अ नॅचरल कव्हरिंग, राईट. नेक्स्ट प्रॉपर्टी आपण याच्यामध्ये सांगू शकतो, सीड्स आर नॉट कव्हरिंग, राईट. मग ओपन सीड्स काय असतील ह्या प्लांटचे असतील. मग ओपन प्लांटचे सीड्स असतील म्हणूनच त्यांना आपण काय म्हणतो जिम्नोस्पर्म्स कन्सिडर करतो. जिम्नोस मीन्स नेकेड अँड स्पर्म्स मीन सीड्स. सो सीड्स ऑफ दिस प्लांट डू नॉट हॅव अ नॅचरल कव्हरिंग, दॅट इज दिस प्लांट डू नॉट फॉर्म फ्रूट आर द फर्दर कॉल्ड ॲज अ जिम्नोस्पर्म, राईट. हे झालं याचं पहिलं टाईप. आपण पहिले फेनोरोगॅमचा पहिला टाईप. आता यानंतर आपण पाहणार आहोत की दुसरा टाईप त्याच्यामध्ये असणार त्याचा जिम्नोस्पर्मचा, सॉरी अँजिओस्पर्म. सेकंड टाईप अँजिओस्पर्म, राईट. आता अँजिओस्पर्म्स आपल्याला याच्यासोबत पाहायचे. जिम्नोस्पर्म मध्ये पाहिलं की आपण नेकेड सीड्स होते म्हणजे ओपन सीड्स, तर अँजिओस्पर्म त्याच्या ऑपोजिट म्हणजे त्याचे सीड्स जे असेल ते कव्हर असेल, राईट. ज्या प्लांटमध्ये सीड्स हे कव्हरिंग असतील तर त्यालाच आपण काय अँजिओस्पर्म्स कन्सिडर करतो. सो द फ्लावर these plant bear are their reproductive organs and flower develop into the fruit and seeds are formed within a fruit. आता आपल्याला बऱ्याच माहिती की जसे काही प्लांट आहे की ज्यांचे असणारे फ्रूट्स असतील की त्या फ्रूट मध्ये काय होतं सीड्स त्याच्यामध्ये डेव्हलप होतात. मग आपण मँगो पाहू शकतो, गवा असेल म्हणजेच पेरू असेल याच्यामध्ये पाहिलं की त्याचे सीड्स काय होतात त्याच्या फ्रूटच्या आतमध्ये काय होतात डेव्हलप झालेले पाहायला मिळतात. सो म्हणून आपण काय सांगतो त्याच्या सीड्स आर कव्हरिंग, राईट. सो सीड्स आर कवर्ड अँड दे आर कॉल्ड अँजिओस्पर्म्स, राईट. त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये आपण सांगू शकतो की त्याची कॅरेक्टरिस्टिक सीड्स आर कवर्ड, राईट. सीड्स हे काय असतील कवर्ड असतील म्हणून त्यांना काय म्हणून आपण अँजिओस्पर्म्स कन्सिडर करतो. अँड दिस प्लांट whose seeds can be divided into two equal halves or dicotyledons, right. याचे जे सीड्स असतील तर सीड्स काय असेल आपण सांगतो की टू इक्वल पार्ट्स मध्ये काय होतात डिवाइड झालेले असतात. सॉरी, टू इक्वल पार्ट्स मध्ये डिवाइड असेल म्हणून आपण त्यांना काय म्हणतो डायकॉटिलिडॉन्स
कन्सिडर करतो, राईट. डायकॉटिलीडॉन्स सीड्स कन्सिडर करतो. तर काही सीड्स असतील हे काय होतील, सिंगल लेअरमध्ये तयार होतात किंवा ते डू नॉट डिवाइड इन इक्वल पार्ट, राईट. डू नॉट डिवाइड इन इक्वल पार्ट्स, राईट. सो दॅट इज, या प्रकारचे जे प्लांट असेल दॅट आर कॉल्ड ॲज अ मोनोकॉटिलिडॉन्स, राईट. हे असतील मोनोकॉटिलिडॉन्स. अशा प्रकारे काय होतं, अँजिओस्पर्मचे आपल्याला दोन टाइप्स पडतात. एक आहे त्याच्यामध्ये आपण सांगतो की डायकॉटिलडॉन, दुसरा आहे मोनोकॉटिलिडॉन्स. म्हणजे त्याचे जे सीड्स तयार होतात त्या सीड्सचे इक्वल पार्ट्स होतात का होत नाहीत याच्यावरती काय असतात ते त्याच्यामध्ये डिपेंड असेल. आपल्याला त्याचा फार डिफरन्स दिलेला आहे. तर त्या डिफरन्समध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये असणारे जे काही पार्ट असेल, राईट, की आपण पहिलं मोनोकॉटिलिडॉन्स. आता मोनोकॉटिलिडॉन्स, डायकॉटिलिडॉन प्लांट आणि मोनोकॉटिलिडॉनस प्लांट. आता पहिलं त्याचं क्लासिफिकेशन आपण सीड्सला कन्सिडर करून घेतलं की फर्स्ट पॉईंट आपल्याला सीड्स. सो डायकॉटिलिडॉन्समध्ये आपल्याला 2 कॉटिलिडॉन्स म्हणजे सीड्सचे 2 पार्ट्स आपल्याला पाहिलं. जसं की आपण मेज पाहिलं, राईट. मेज, ह्या मेजचे जर सीड्स पाहिले आपण की आपल्याला काय होतं, अशा प्रकारचे काय होतात सीड्स त्याच्यामध्ये तयार होतात. ते सीड्स जे असेल त्या सीड्समध्ये काय होतं, आपल्याला सिंगल लेअर त्याच्यामध्ये तयार होतो, राईट. एक मेज घेऊयात आपण, तर दुसरं आपण घेऊयात की त्याच्यामध्ये एक्झाम्पल ज्याचे 2 पार्ट तयार होतील की आपण ग्राउंडनट कन्सिडर करूया, ज्याचे आपण शेंगदाणे म्हणतो. हे एक्झाम्पल. आता हे असेल आपल्याला मोनोकॉटिलिडॉनचं एक्झाम्पल, तर हे असेल डायकॉटिलिडॉनचं एक्झाम्पल. आपण शेंगदाणा पाहिलं, शेंगदाण्यामध्ये पाहिलं आपण की अशा प्रकारचे काय होतं, आपल्याला 2 इक्वल पार्ट्स काय होतात तयार होतात. हा शेंगदाणा आपण इथून जर ब्रेक केला तर त्याचे काय होतं, आपल्याला 2 इक्वल पार्ट्स काय होतात त्याच्यामध्ये तयार होतात. म्हणून याला काय म्हणतो आपण, डायकॉटिलिडॉनस सीड्स कन्सिडर करतो. म्हणजेच त्याच्यामध्ये काय होतं, 2 कॉटिलिडॉन्स तयार होतील. तर मोनोकॉटिलिडॉनमध्ये आपल्याला सिंगल कॉटिलिडॉन म्हणतो. म्हणजे आपण मेजचं पाहिलं, म्हणजे मक्याचं कणीस, तर त्याच्या सीड्सचं पाहिलं तर आपण या पद्धतीचे आपल्याला सीड्स दिसतात. हे सीड्स आपण ब्रेक केल्यावरती त्याचे कोणतेही 2 इक्वल पार्ट्स तयार होत नाहीत. सिंगल पार्टमध्ये सीड्स तयार होतं, म्हणजे सिंगल कॉटिलिडॉन असेल, म्हणून यालाच काय म्हणतो आपण, मोनोकॉटिलिडॉनस प्लांट कन्सिडर करतो. सेकंड पॉईंट घेतला आपण त्यांचा रूट. सो वेल डेव्हलप्ड प्रायमरी रूट, राईट, किंवा टॅप रूट आपण कन्सिडर करतो. डायकॉटिलिडॉनस असेल तर त्यांचे रूट्स असतील, प्रायमरी रूट्स असतील किंवा वेल डेव्हलप असतील. तर मोनोकॉटिलिडॉन्समध्ये फायब्रस रूट असतील, जसं की आपण इथं डायग्राममध्ये पाहू शकतो, राईट. इथं फायब्रस रूट आहे, तर इथं काय आपल्याला वेल डेव्हलप म्हणजे जे आपण प्लांटमध्ये कन्सिडर करू शकतो त्याच पद्धतीचे रूट्स काय होतात आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. ओके. थर्ड वन आहे स्टीम, स्ट्रॉंग, हार्ड अँड बनियान ट्रीज. म्हणजे ह्याची जी स्टीम असेल, आता आपण ही जर स्टीम पाहिली, ही काय होती, स्टीम हार्ड आहे. याही प्लांटमध्ये पाहिलं तर हार्ड स्टीम तयार होते. बट तेच जर मोनोकॉटिलिडॉनस पाहिलं तर काय होतं, हॉलो किंवा पोकळ असणारी अशी काय होते स्टीम त्याच्यामध्ये तयार होते. बांबू असेल, बनाना असेल किंवा ओनियन असेल. आता बेस्ट एक्झाम्पल आपण सर्वांनी पाहिलेलं ओनियन असेल की ओनियनची पात पाहतो आपण, की आपण ओनियनमध्ये पाहतो की हा जर कांदा असेल किंवा ओनियन असेल तर त्या ओनियनच्या स्टीम्स काय होतं आपण अशा पद्धतीने वाढलेल्या दिसतात. त्या स्टीम्स पूर्णपणे काय असतात, पोकळ असतात, ठीक आहे, किंवा हॉलो शेप त्याच्यामध्ये असतात. थर्ड वन आहे लीफ, रेटिक्युलेट व्हेनेशन आणि पॅरलल व्हेनेशन. आता व्हेनेशनच्या बाबतीत जर आपण पाहिलं, ठीक आहे, तर रेटिक्युलेट व्हेनेशन डायकॉटिलिडॉनसमध्ये असेल तर रेटिक्युलेट व्हेनेशन म्हणजे आपण एक लीव्ह जर पाहिलं, राईट, हे लीव्ह जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये रेटिक्युलस व्हेनेशन म्हणजे अशा कोणत्याही पद्धतीने किंवा कोणत्याही डायरेक्शनमध्ये काय होतात त्याच्यात व्हेनेशन आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. तर मोनोकॉटिलिडॉन्स असेल तर त्याचे आपण लीव्ह जर पाहिलं, आता ही जर आपण लीव्ह घेतलं त्याच्यामध्ये असणारे हे जे व्हेनेशन असेल ते सगळं व्हेनेशन एकमेकांना पॅरलल पद्धतीनं काय होतं याच्यामध्ये झालेलं असतं. अशा पद्धतीने काय होतं त्याच्यामध्ये व्हेनेशन्स आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. सो नेक्स्ट वन पॉइंट आहे फ्लावर. सो फ्लावर्स विदिन 4 to 5 पार्ट्स ऑर इन दिअर मल्टिपल्स, राईट. म्हणजे त्याचे जे फ्लावर असेल तर ते काय होतं 4 to 5 पार्ट्समध्ये तयार होते. आता इथं आपल्याला ग्रीन पीस दिलेलं आहे, ग्रीन पीसचे सीड्स दिलेले आहे. याच्यामध्ये तयार होणारे फ्लावर्स असेल किंवा फ्रूट असेल, या फ्लावर 4 ते 5 पार्ट्समध्ये, मग हे 1 2 3
अशा पद्धतीने डिफरंट पार्ट्समध्ये काय होतं, फ्लावर्स त्याच्यामध्ये तयार होतं किंवा त्याला आपण टेट्रामेरस किंवा पेंटामेरस कन्सिडर करतो. तर मोनोकॉटिलडॉनस असेल की याच्यामध्ये फ्लावर्स जे असेल, सो फ्लावर्स विदिन 3 पार्ट्स और मल्टिपल ऑफ 3 ट्रायमेरस, राईट. म्हणजे जे काय पार्ट्स असेल ते आपल्याला 3 प्रकारचे पार्ट्स त्याच्यामध्ये फ्लावरचे तयार होतात. अशा पद्धतीने आपल्याला काय होतं, मोनोकॉटिलडॉन्स आणि डायकॉटिलडॉन्सचा डिफरन्स आपल्याला याच्यामध्ये लिहिता येतो. ओके. तर आता आपण या लेसनमध्ये पाहिलं की किंगडम प्लांटीचा स्टडी केला. या किंगडम प्लांटीमध्ये आपण त्याचे 2 मेन टाइप्स पाहिले. फर्स्ट वन क्रिप्टोगॅम्स, सेकंड वन पाहिला फेनोरोगॅम्स, राईट. सो क्रिप्टोगॅम्सचे आपण 3 सब टाइप्स पाहिले किंवा डिव्हिजन्स, थॅलोफायटा, ब्रायोफायटा अँड टेरिडोफायटा. तर फेनोरोग्रामचे 2 मेन क्लास पाहिले डिव्हिजन्स, जिम्नोस्पर्म अँड अँजिओस्पर्म, राईट. या पद्धतीने 2 पाहिले. तर जिम्नोस्पर्म म्हणजेच की आपण त्याच्यामध्ये कव्हरिंग सीड नसणारे किंवा ओपन सीड असेल तर त्याला जिम्नोस्पर्म म्हणतो, आणि अँजिओस्पर्म असेल तर त्याचे सीड्स हे कव्हरिंग असेल. मग त्या कव्हरिंग सीडचे 2 टाइप्स, फर्स्ट वन कॉटिलडॉनस, डायकॉटिलडॉन्स आणि सेकंड वन मोनोकॉटिलडॉन, हे आपल्याला टाइप्स त्याच्यामध्ये सांगता येतात. डायकॉटिलडॉन्स म्हणजे आपण सांगितले की 2 इक्वल पार्ट्स तयार होणारे, तर मोनोकॉटिलडॉन्स म्हणजेच आपल्याला काय होते, सिंगल पार्ट्स त्याच्यामध्ये तयार होणार आहे. अशा पद्धतीने काय आता आपल्याला याच्यामध्ये या लेसनचा स्टडी आपल्याला याच्यामध्ये करता येतं. थँक्यू.